Okay friends, today we have started the next phase of cell cycle, that is called like the M phase. In previous lecture we are discussed about the entire informations about the interphase consisting G1 phase, S phase and G2 phase and its characteristics, C value and the number of chromosomes or number of chromatin material duplications or they are present in the different stages. याच्यावरचे सर्व MCQs आपण प्रीवियस लेक्चर्स मध्ये कव्हर केले आहेत. आज आपण त्यातली सेकंड स्टेप पाहतोय ज्याला काय म्हणतो आपण एम फेज. पा सेल सायकल दे आर डिवाइडेड इनटू द मेन टू फेज. वन इज द इंटरफेज and another one is the M phase. Interphase is also known as the preparatory phase because the cell to prepare for division, all these processes completed during the interphase and after the interphase or G2 phase cell to start to divide and that process is known as the dividing phase or this phase is known as the M phase of cell cycle. M phase जर आपण क्लासिफिकेशन्स पाहिलं तर M phase is also known as the types of cell division but the depending upon the cell आपण पाहिलं depending upon the primitive or well developed nucleus याच्या बेसिसवर आपण सेलच्या दोन टाइप स्टडी केल्या. एकाला म्हटलं आम्ही प्रोकॅरियोटिक सेल आणि दुसरा आहे यूकॅरियोटिक सेल. यापैकी जी सेल प्रिमिटिव्ह आहे किंवा ज्यांच्यामध्ये न्यूक्लियस हा वेल डेव्हलप्ड नाही आहे अशा सेलला मी काय म्हणतो prokaryotic cell. It means that those cell which having the primitive or without membrane bounded nucleus, thus such type of cell is known as the prokaryotic cell. And those cell which having the well developed or membrane bounded nucleus, such type of cell is known as the eukaryotic cell. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की eukaryotic cell मध्ये a typical types of सेल डिव्हिजन होतं आणि यूकॅरियोटिक सेलचा विचार केला तर टिपिकल टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन आहे. तर या ठिकाणी बेस्ट कॅरेक्टर लक्षात ठेवण्यासाठी पहिल्यांदा दोन सेल लक्षात ठेवा. एका सेलला म्हटलं मी प्रोकॅरियोटिक सेल आणि यांच्यामधलं जर सेल डिव्हिजन म्हटलं तर हे कसं असतं ए टिपिकली डिव्हिजन असतं आणि जर आपण या ठिकाणी हीच सेल यूकॅरियोटिक म्हटलं तर यूकॅरियोटिक सेल्समध्ये हे डिव्हिजन कसं होतं typical types of cell division. Now these are the takes place in prokaryotic and eukaryotic cell. तर ॲक्च्युअल आपल्याला eukaryotic cells मधला मायटोटिक सेल डिव्हिजन स्टडी करायचा आहे पण प्रोकॅरियोटिक सेल मधलं पण सेल डिव्हिजन माहीत असायला पाहिजे. याच्या बेसिसवर आपण एम फेजला जर डिव्हाइड केलं तर एम फेजचे आपण ॲक्च्युअल या ठिकाणी तीन फेजेस स्टडी करणार आहात ज्याला एक फेज आपण नाव दिलं दॅट इज कॉल्ड लाईक द ए mitosis, second is known as the mitosis and third is known as the meiosis. Now all these three phases takes place during the M phase. M phase मध्ये include किती phases आहेत तीन ज्यामधील पहिला म्हटलं ए मायटोसिस, दुसरा आहे मायटोसिस आणि तिसरा आहे meiosis. Now out of this the amitosis is the type of cell division which is takes place in a unicellular organism किंवा जो आपण primitive टाइपच्या ज्या सेल्स म्हणतात ज्यांना काय म्हटलं आपण प्रोकॅरियोटिक सेल. सो दॅट इज कॉल्ड लाईक द एमायटोसिस. तर या ठिकाणी लक्षात ठेवा एमायटोसिस इज अ primitive types of cell division and these are also known as the atypical types of cell division in which the distribution of chromosome or genetic material or content of cytoplasm is unequally. हा पॉइंट सर्वात महत्त्वाचा लक्षात ठेवा. ए टिपिकल टाइप ऑफ म्हटलं किंवा प्रिमिटिव्ह टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन म्हटलं किंवा डिस्ट्रीब्युशन्स ऑफ जेनेटिक मटेरियल और सायटोप्लाझम कंटेंट इज अनइक्वली असा जर असेल तर त्यांना काय म्हणतो आपण एमायटोसिस. सच टाइप ऑफ सेल डिव्हिजन मोस्टली टेक्स प्लेस इन कुणामध्ये होतं हे बॅक्टेरियल सेलमध्ये किंवा याच्यामध्ये पॅरामेशियम युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम ऐकला असेल पॅरामेशियम आहे किंवा यांच्यामध्ये आपण एंडोस्पर्म सेल पहा एंडोस्पर्म सेलच्या मध्ये होतं किंवा
फिटल सेल्स आहेत, यांच्यामध्ये जनरली हे ए टाईप ऑफ किंवा ए टिपिकल किंवा ए मायटॉसिस ही स्टेप्स होतात. ए मायटॉसिस इज द टाइप ऑफ सेल डिव्हिजन. इट इज द प्रिमिटिव्ह टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. डिस्ट्रीब्यूशन ऑफ क्रोमोझोम इज unequally. That's why these are also known as the unequal distribution of cell division. That is called as the amitosis. And such type of cell division mostly takes place in a prokaryotic cell. And some examples of amitosis takes place inside the bacterial cell, paramecium, endosperm cell or fetal cell. यांच्यामध्ये कोणत्या टाईपचं सेल डिव्हिजन होतं? ए मायटॉसिस. जनरली पहा, पॅरामेशियम जर ऑर्गॅनिझम पाहिला किंवा कोणतेही बॅक्टेरियल जर सेल पाहिलं तर यांच्यामध्ये सेल डिव्हिजन होताना जनरली फॉर एक्झाम्पल पहा, ही जर एक प्रोकॅरियोटिक सेल असेल किंवा पॅरामेशियम प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स असेल तर यांच्यामध्ये जे जेनेटिक मटेरियल असतं, तर पॅरामेशियमचं जर एक्झाम्पल घेतलं तर पॅरामेशियम्समध्ये हा या ठिकाणी न्यूक्लियस आहे. या न्यूक्लियसला इलॉंगेशन्स केलं जातं किंवा हा जो न्यूक्लियस आहे तो स्टेप्समध्ये पहा, पॅरामेशियम्स इमॅजिन करा, यांच्यामधील हा जो न्यूक्लियस आहे हा न्यूक्लियस असा इलॉंगेट होतो. इलॉंगेशन झाल्यानंतर याच न्यूक्लियसला ॲट द मिडलला तो असा कन्स्ट्रक्शन होतो आणि लास्टला या न्यूक्लियसच्या 2 न्यूक्लिया तयार होतात. हा पार्ट्स पहा, याला म्हटलं मी न्यूक्लियस. या न्यूक्लियसचं काय झालं इथं? इलॉंगेशन. इलॉंगेशन झाल्यानंतर यांच्या काय तयार झाल्या? डॉटर. या ठिकाणी काय तयार झाल्या? डॉटर न्यूक्लियाय. म्हणजेच एका न्यूक्लियसला इलॉंगेशन्स केलं, न्यूक्लियस इलॉंगेशन होऊन कन्स्ट्रिक्शन झाला आणि यांना तो डिव्हाइड्स करून 2 न्यूक्लिया तयार झाल्या आणि त्या 2 न्यूक्लिया कशा असतात? अनइक्वली असतात. म्हणजेच या ठिकाणी डायरेक्ट मेथडमध्ये लक्षात ठेवायचं आहे, न्यूक्लिअर मेम्ब्रेन रिटेन प्रेझेंट थ्रू आउट द सेल डिव्हिजन. यांच्यामध्ये हे जे न्यूक्लिअर मेम्ब्रेन असतं ते डिसॲपियर होत नाही आहे. म्हणजे ज्यावेळेस तो न्यूक्लियस डायरेक्ट लॉंग होतो, इलॉंगेट होतो, कॉन्ट्रॅक्ट्स होतो आणि त्यांचं डॉटर टू न्यूक्लिया तयार होतात. म्हणजे डायरेक्ट न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं, म्हणून याला दुसरं नाव दिलं जातं डायरेक्ट डिव्हिजन किंवा डायरेक्ट सेल डिव्हिजन. So amitosis is also known as the primitive types of mitosis, which is also known as the unequal distribution, and these are also known as the direct cell division. तर कॅरेक्टर लक्षात ठेवा, पॅरामेशियम असेल, बॅक्टेरियल सेल असेल किंवा एंडोस्पर्म सेल असेल किंवा फिटल सेल असेल, अशा सेल्समध्ये ए टिपिकली जर मायटॉसिस झालं तर बेस्ट कॅरेक्टर डिस्ट्रीब्युशन होताना इक्वल की अनइक्वल? अनइक्वल. अनइक्वल डिस्ट्रीब्युशन झालं तर या ठिकाणी डायरेक्ट न्यूक्लियसमध्ये जो न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे तो न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसॲपियर होतो का? नाही आहे. डायरेक्ट न्यूक्लियस काय होतो? इलॉंगेट होतो. इलॉंगेट होऊन कन्स्ट्रिक्शन्स होऊन त्याच्या 2 डॉटर न्यूक्लिया तयार होतात आणि त्या कशा असतात? अनइक्वल. कारण त्यांच्यामध्ये जे क्रोमॅटिन मटेरियल डिस्ट्रीब्युशन होतं ते क्रोमॅटिन मटेरियल अनइक्वल डिस्ट्रीब्युशन होतं, म्हणून यांना काय म्हणतो आपण? एमायटॉसिस. दीज आर द अनकॉमन मेथड. कॉमन मेथडचं जर मायटॉसिस म्हटलं किंवा कॉमन टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन म्हटलं तर त्यांच्यामध्ये आहे मायटॉसिस आणि दुसरं आहे मिओसिस. तर आज आपण स्टार्ट करतोय ए मायटॉसिस इज द अनकॉमन मेथड, द कॉमन मेथड इज नोन ॲज द मायटॉसिस. कॉमन टाइप्स कोणती आहे मग? मायटॉसिस. सो मायटॉसिस इज ऑल्सो नोन ॲज द इक्वेशनल डिव्हिजन. का आपण त्याला इक्वेशनल डिव्हिजन म्हणतो? द प्रोसेस ऑफ सेल डिव्हिजन इन विच chromosomes of parental cell it duplicate and distribute equally in a daughter cell. That's why these are also known as the equational division. Past simple. What is the definition of mitosis? असं म्हटलं तर mitosis is the type of cell division in which the parental cell किंवा the chromosomes of parental cell distribute. इनिशियली काय होतात? डुप्लिकेट करतात आणि देन डिस्ट्रीब्यूट कसे करतात? इक्वली. कुणामध्ये? इन डॉटर सेल. दॅट्स वाय दीज आर ऑल्सो नोन ॲज द मायटॉसिस. सिंपल डेफिनेशन, मायटॉसिस इज द टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन इन विच क्रोमोझोम्स ऑफ parental cell duplicate and distribute equally into the daughter cell. This type of cell division is known as the mitosis and distribution is equally. That's why these are also known as the equational division. पहिला आपण पहा, ज्यावेळेस आपण
आपण जर क्रोमोझोम नंबर जर सेल्समध्ये फॉर एक्झाम्पल ही सेल आहे, या सेलचं नेचर डिप्लॉइड आहे आणि यांच्यामध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम जर 46 असतील आणि यांच्यापासून ज्यावेळेस 2 डॉटर सेल तयार होतील तर त्या डॉटर सेल या सुद्धा काय राहणार, या डिप्लॉइड राहतात आणि दोघांमध्ये क्रोमोझोम नंबर इक्वली हे डिस्ट्रीब्युशन होतात. हे पाहिलं आपण ड्युरिंग द इंटरफेज. इंटरफेजमध्ये काय होतं, ज्यावेळेस G1 फेजमध्ये सेल ग्रोथ करते आणि GS फेजमध्ये आल्यानंतर डुप्लिकेशन्स किंवा त्यांच्यामध्ये अमाऊंट ऑफ DNA काय होतं, डबल होतं. पण डिस्ट्रीब्यूट होतं का, नाही आहे. जे डबल झालेलं अमाऊंट आहे ज्याला C व्हॅल्यूमध्ये आपण सांगितलं होतं ते ॲक्च्युअल डिस्ट्रीब्युशन्स कुठं होतं, मायटॉसिसच्या वेळेस डिस्ट्रीब्युशन होतं आणि ते डिस्ट्रीब्युशन्स काय होतं, इक्वली. म्हणजेच या ठिकाणी याला पॅरेंटल सेल म्हणा आणि या पॅरेंटल सेलपासून ज्या 2 डॉटर सेल तयार झाल्या त्या डॉटर सेल 2 यांच्यामध्ये प्लॉइडी ही सेम असते. म्हणजे डिप्लॉइड सेल ॲज इट इज डिप्लॉइड अँड जर हॅप्लॉइड सेल असेल तर ॲज इट इज 2 हॅप्लॉइड सेल्स असतात. म्हणून इथे एक कॅरेक्टर लक्षात ठेवायचं आहे. The process of mitosis takes place in a diploid cell and haploid cell. कॅरेक्टर विसरू नका. मायटॉसिस हे कुणामध्ये होतं, डिप्लॉइड अँड हॅप्लॉइड. या हॅप्लॉइड सेल्स, मग सेल्स ही डिप्लॉइड असेल किंवा हॅप्लॉइड असेल, दोन्ही सेल्समध्ये कोणती प्रोसेस होते, मायटॉसिस. सो मायटॉसिस इज टेक्स प्लेस इन बोथ डिप्लॉइड ॲज वेल ॲज हॅप्लॉइड सेल. नाउ ड्युरिंग द मायटॉटिक टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, whenever the parental cell it produce the 2 daughter cell which is genetically identical. या जर सेल पाहिलं तर त्या जेनेटिकली कशा असतात, आयडेंटिकल सेल्स असतात किंवा ज्याला म्हणतो आपण सिमिलर सेल्स असतात. जर आपण या सेलचे जेनेटिकल कॅरेक्टर जर पाहिलं आणि यांच्यापासून ज्या डॉटर 2 सेल तयार होतात या दोघांचं जेनेटिकल जर कॅरेक्टर्स आपण पाहिलं तर ते एक्झॅक्टली कसं असतं, सिमिलर. इट मीन्स दॅट ड्युरिंग द मायटॉटिक टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, 1 पॅरेंटल सेल इट प्रोड्यूस द 2 डॉटर सेल अँड these 2 daughter cell is exactly similar to the parental cell. That's why these are also known as the, काय म्हणतो आपण त्याला, जेनेटिकली आयडेंटिकल सेल. या ज्या 2 जेनेटिकली आयडेंटिकल सेल्स आहेत यांच्यामध्ये डिसिमिलरिटी केव्हा येतं, व्हेनेवर धिस सेल दे डिवाइड द 2 और डॉटर 4 सेल जेनेटिकली. पण कोणती असेल, मिओसिस टाइपचं किंवा रिडक्शनल टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन असेल. पुढे आपण पाहणार आहेत की मिओसिसमध्ये ज्यावेळेस एका सेलच्या 2 किंवा 4 डॉटर सेल तयार होतात त्या जेनेटिकली आयडेंटिकल नसतात. मग या ठिकाणी मायटॉसिस आणि मिओसिसमध्ये डिफरन्शिएट कॅरेक्टर घेताना मायटॉसिसमध्ये डॉटर सेल ह्या जेनेटिकली कशा असतात, आयडेंटिकल. मायटॉसिस हे कोणत्या टाइपच्या सेलमध्ये होतं तर डिप्लॉइड आणि हॅप्लॉइड. नाव this mitosis types of cell division which is again takes place in कुणामध्ये होतं, somatic cell. So that's why the name is known as the somatic types of cell division. somatic cell कुणाला म्हणतो आपण, somatic cell is also known as the body cell and during the cell division mitosis types of cell division takes place in a somatic. That's why these are also known as the somatic cell division किंवा याला म्हणतो आपण somatic types of cell division. यांच्यानंतर आपण पाहिलं की सोमॅटिक टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. सोमॅटिक सेल कुणाला म्हणतो आपण, जी बॉडी सेल आहे ज्यांना काय म्हणतो आपण सोमॅटिक सेल, एक्सेप्ट रिप्रोडक्टिव्ह सेल. रिप्रोडक्टिव्ह सेलला आपण जर्म सेल म्हणतात ज्यांच्यामध्ये कोणती प्रोसेस होते, मिओसिस. पुढे आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत. सोमॅटिक टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, इक्वेशनल टाइप ऑफ सेल डिव्हिजन, जेनेटिकली आयडेंटिकल सेल्स हे प्रोड्यूस कुणामध्ये होतात, मायटॉसिस. आणि ज्यांच्यामध्ये प्लॉइडी ही कशी असते, ॲज इट इज राहतं. म्हणून ज्या प्रोसेसला काय म्हटलं आम्ही, मायटॉसिस. सो मायटॉसिस इज द टाइप ऑफ यम फेज और यम फेज ऑफ सेल सायकल. यांच्यामध्ये परत आपण पाहिलं की मायटॉसिस टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन विच इज कम्प्लिटेड इन अ 2 स्टेज. वन इज द कोणती फेज आहे, फर्स्ट ऑफ ऑल दॅट इज कॉल्ड लाईक द कॅरिओकायनेसिस अँड सेकंड वन इज नोन एज द सायटोकायनेसिस. Actual during the division of mitosis which is completed in a 2 phase, first one is the karyokinesis. Karyokinesis is also known as the nuclear division and another one is known as the cytokinesis.
कॅरिओकायनेसिस मध्ये आपण डिव्हिजन कुणाचं करतो, न्यूक्लियसचं, म्हणून त्यांना कोणतं डिव्हिजन म्हणायचं, न्यूक्लिअर डिव्हिजन. आणि ज्यावेळेस सायटोकायनेसिसमध्ये डिव्हिजन होतं त्यावेळेस तो डिव्हिजन कुणाचं होतं, सायटोप्लाझमचं डिव्हिजन होतं, म्हणून त्याला सायटोप्लाझमिक डिव्हिजन असं म्हणतात. तर एक शॉर्टमध्ये लक्षात ठेवायचं, ड्युरिंग द मायटोसिस विच इज कम्प्लिटेड इन अ मेन टू फेज, वन इज द कॅरिओकायनेसिस अँड अनदर वन इज द सायटोकायनेसिस. परत पाहिलं आपण कॅरिओकायनेसिस दे आर फर्दर डिवायडेड इनटू द मेन 4 स्टेजेस. या न्यूक्लिअर डिव्हिजनमध्ये किंवा कॅरिओकायनेसिसमध्ये जर पाहिलं तर ॲक्च्युअल यांच्यामध्ये आपल्याला परत 4 फेजेस स्टडी करायच्यात, ज्यापैकी फर्स्ट फेजला नाव दिलं आपण प्रोफेज. सेकंड वन इज नोन एज द मेटाफेज, थर्ड is known as the anaphase, and last one that is called as the telophase. So these are the types of cell division now completed in a 4 stages, that is called as the prophase, metaphase, anaphase and telophase. All these 4 phases is included in a one division that is called as the nuclear division, or which is also known as the karyokinesis. ज्यामध्ये आपल्याला फर्स्ट टाइप स्टार्ट करायची आहे, ज्याला म्हणतो आपण प्रोफेज. पण ॲक्च्युअल प्रोफेज स्टार्ट करण्याच्या आधी जो आपण इंटरफेजिक न्यूक्लियस स्टडी केलेला आहे, त्या न्यूक्लियसच्या स्टेजेस कोणत्या असतात आणि त्या न्यूक्लियसमध्ये पार्ट कोणते असतात ते आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. इन ब्रीफ थोडक्यात लक्षात ठेवा. जनरल जर आपण न्यूक्लियसचं सेलचं स्ट्रक्चर पाहिलं तर ॲक्च्युअल हा फॉर एक्झाम्पल सेलचा पार्ट्स आहे, ज्या सेलच्या मध्ये गव्हर्नमेंट ऑफ सेल ऑर्गेनिल म्हणतो आपण ज्याला, ज्याचं नाव काय आहे न्यूक्लियस. ॲक्च्युअल न्यूक्लियसच्या मध्ये जे फ्लुइड असतं, ज्या फ्लुइडला काय म्हणतो आपण न्यूक्लिओप्लाझम. आणि या न्यूक्लिओप्लाझममध्ये जे जेनेटिक मटेरियल प्रेझेंट आहे दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ, कोणत्या फॉर्ममध्ये असतं, दीज आर द थिन क्रोमॅटिड लाईक स्ट्रक्चर दॅट इज नोन एज द क्रोमॅटिन मटेरियल. आणि ज्यांच्यामध्ये हा वेल जो ग्लोब्युलर बॉडीज असतात ज्याला म्हणू आपण न्यूक्लियस. एक एक वाक्य लक्षात ठेवा. हा कोणता पार्ट झाला, याला म्हणतो आपण सेल मेम्ब्रेन. त्यानंतर यांच्यामध्ये जो कंटेंट येतो या कंटेंटला काय नाव देतो आपण, सायटोप्लाझम. यानंतर हा जो पार्ट्स आहे याला काय म्हणतो आपण, न्यूक्लिअर मेम्ब्रेन which is enclosed by the fluid. That fluid is known as the nucleoplasm. That material is known as the chromatin material, and that chromatin material which is where the another one bodies is present, that is known as the nucleolus. हे सर्व कॅरेक्टर्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ड्युरिंग द सेल डिव्हिजन ॲक्च्युअल आपण जर हा न्यूक्लियस पाहिला तर हा न्यूक्लियस कोणत्या फेजमधला आहे, इंटरफेजमध्ये आहे. मग इंटरफेजमध्ये जर जेनेटिक मटेरियल पाहिलं पण तर ते जेनेटिक मटेरियल कोणत्या फॉर्ममध्ये प्रेझेंट आहे, इन द फॉर्म ऑफ थिन लॉंग कॉइल्ड क्रोमॅटिनच्या फॉर्ममध्ये असतं, ज्यामुळे आपण या ठिकाणी तो क्रोमॅटिन मटेरियल असं म्हणतात. त्याच्यानंतर यांच्यामध्येच कोण आहे न्यूक्लिओलस, आणि यांच्यामध्ये जे आहे तो न्यूक्लिओप्लाझम, आणि या सर्वांना एन्क्लोज्ड करणारा पार्ट्स आहे ज्या पार्टला म्हटलं आपण न्यूक्लिअर मेम्ब्रेन. आता या ठिकाणी आपण याला क्रोमोझोम हा शब्द वापरला का नाही आहे, तर इथं लक्षात ठेवायचं आहे की यम फेज होताना प्रोफेजमध्ये, मेटाफेजमध्ये, ॲनाफेजमध्ये आणि टिलोफेजमध्ये तुम्हाला क्रोमोझोम हा शब्द येणार आहे. मग क्रोमोझोम आणि क्रोमॅटिन मटेरियल याच्यातलं डिफरन्शिएशन्स काय आहे किंवा याच्यामध्ये कन्फ्युजन होतात, तर कन्फ्युजन बिलकुल होण्याची गरज नाही आहे. सुरुवातीला लक्षात ठेवा अशी स्टेज सेलमध्ये इंटरफेजमध्ये असते, आणि ज्यावेळेस ही स्टेज बदलते म्हणजे इंटरफेजमधून सेल ज्यावेळेस यम फेजमध्ये एंटर करते त्यावेळेस या सेलच्या मधल्या न्यूक्लियसमध्ये जे क्रोमॅटिन मटेरियल आहे याचंच कंडेन्सेशन होऊन पुन्हा क्रोमोझोम तयार होतो. म्हणजे क्रोमॅटिन मटेरियल आणि क्रोमोझोम एकच आहे, स्टेज बदलते. आपण पाहिलं ह्युमन बिंगमध्ये 24 आवर्समध्ये जर सेल डिव्हिजन होत असेल तर 95% टाईम पिरियड हा इंटरफेजला लागतो, आणि लास्ट 10 आवर्स म्हणजेच 24 आवर्समधला लास्ट आवर्समध्ये ॲक्च्युअल सेल डिव्हिजन होतं, तर त्यावेळेस त्या क्रोमॅटिन मटेरियलचं कन्व्हर्जन क्रोमोझोममध्ये होतं.
कुणामध्ये होतं? क्रोमोझोममध्ये होतं. तर तोच शब्द आपल्याला पुन्हा पाहायचा आहे की प्रोफेजमध्ये क्रोमोझोमचं स्ट्रक्चर कसं असतं, मेटाफेजमध्ये क्रोमोझोमचं स्ट्रक्चर काय आहे, ॲनाफेजमध्ये कसं होतं आणि लास्टली टेलोफेजमध्ये काय चेंजेस होतात. तर हे चेंजेस म्हणजेच MCQs. ज्यावेळेस क्वेश्चन्स तुम्हाला नीटला विचारला जाईल तर प्रोफेजमध्ये कंडिशन काय आहे हा क्वेश्चन्स तुम्हाला विचारला जाईल, किंवा द क्रोमोझोम प्रेझेंट इन द ॲनाफेज स्टेज त्यावेळेस त्याचे जनरल कॅरेक्टरिस्टिक्स काय याच्यावर क्वेश्चन्स विचारला जाईल. म्हणजे सर्वांकडे ते शब्द आहेत, पण ॲक्च्युअल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की कोणत्या फेजमध्ये कोणता क्रोमोझोम कोणते चेंजेस करतोय तो म्हणजे तुमचं आन्सर असेल. तर पहा आपण स्टार्ट करतोय M फेजमधील फर्स्ट, ज्याचं नाव काय? प्रोफेज. फर्स्ट फेज काय म्हटलं आपण? प्रोफेज. तर प्रोफेजमध्ये जे मेन कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते ॲक्च्युअल चेंजेस टेक्स प्लेस ड्युरिंग द न्यूक्लियस. ज्यावेळेस प्रोफेज फेजमध्ये आपण कॅरेक्टरिस्टिक्स पाहत आहे, फर्स्ट फेज कोणते आहे? प्रोफेज. प्रोफेजमध्ये ज्यावेळेस आपण डायग्रामॅटिकली पार्ट्स पाहिला तर इनिशियली जे सेलचं स्ट्रक्चर आहे सेल मेम्ब्रेन, सेल मेम्ब्रेनच्या मध्ये प्रेझेंट असणारा द गव्हर्नमेंट ऑफ सेल ऑर्गेनेल, ज्याला काय म्हणतो आपण? न्यूक्लियस. न्यूक्लियसमध्ये जो पार्ट प्रेझेंट आहे त्या फ्लुइडला काय म्हणतो आपण? न्यूक्लियोप्लाझम. वेअर द डेन्स बॉडीज इज प्रेझेंट that is known as the nucleolus, and where the chromatin material they are present in the form of thin and long coiled structure. तर या ठिकाणी हा न्यूक्लियस S फेजमधून ज्यावेळेस G2 फेजमधून ज्यावेळेस M फेजमध्ये एंट्री करतो त्यावेळेस प्रोफेजच्या वेळेस यांच्यामध्ये काय चेंजेस होतात त्याबद्दल आपण डिस्कस करतोय. हा पार्ट कोणता झाला? दॅट इज नोन एज द न्यूक्लियर मेम्ब्रेन. दुसरा पार्ट्स या ठिकाणी याला म्हटला मी न्यूक्लियोप्लाझम. तिसरा पार्ट्स याला काय म्हटला मी? न्यूक्लियोलस. आणि हा जो पार्ट्स याला म्हटला मी क्रोमॅटिन. तर ॲक्च्युअल आता प्रोफेजमध्ये ज्यावेळेस आपण चेंजेस पाहणार तर इनिशियली लक्षात ठेवायचं प्रोफेजमध्ये परत 2 फेज पडतात. एकाला म्हणायचं अर्ली प्रोफेज. प्रोफेज दे आर अगेन और फर्दर डिवायडेड इंटू द अर्ली प्रोफेज, and another one is the late प्रोफेज. अर्ली म्हणजे बिगिनिंग, स्टार्टिंग. प्रोफेजची ज्यावेळेस येतो त्याला काय म्हणतो आपण? अर्ली प्रोफेज. आणि ज्यावेळेस एंड येतो त्याला म्हणतो आम्ही लेट प्रोफेज. म्हणजेच प्रोफेजमध्ये काय काय चेंजेस होतात ते इनिशियल लक्षात ठेवा. ड्युरिंग द अर्ली प्रोफेज the chromatin material it becomes thin, long and coiled. They are converted into thin क्रोमोझोम और थ्रेड लाईक क्रोमोझोम्स. एक एक शब्द फक्त लक्षात ठेवा. हा जो क्रोमॅटिन मटेरियल आहे हा क्रोमॅटिन मटेरियल या ठिकाणी मी न्यूक्लियस एनलार्ज करून घेतोय. हा न्यूक्लियस इथं आहे. हे जे क्रोमॅटिन मटेरियल आहे हे क्रोमॅटिन मटेरियल असे थिन आणि लॉंग कॉइल्ड स्ट्रक्चर जे असतात त्यांच्या अशा थ्रेड होतात, ज्यांना काय म्हणतो आपण? मोनाड क्रोमोझोम. मोनाड क्रोमोझोम्स शब्द लक्षात ठेवायचे. मोनाड क्रोमोझोम हे जे थिन लॉंग कॉइल्ड स्ट्रक्चर आहेत याचंच डिहायड्रेशन होऊन कंडेन्सेशन होतं आणि कंडेन्सेशन होऊन त्यांचे क्रोमोझोम्स तयार होतात. म्हणजे इथं काय शब्द वापरला आपण? क्रोमॅटिन. या क्रोमॅटिनचं कन्व्हर्जन कशात झालं? क्रोमोझोममध्ये. क्रोमोझोम्स हे कसे असतात? थिन आहेत, लॉंग आहेत आणि ते कसे असतात? इलॉंगेटेड. थिन आणि लॉंग इलॉंगेटेड आहेत. आणि या क्रोमोझोमची कंडिशन कोणती आहे? मोनाड. याला म्हणतो आपण मोनाड टाइप्स ऑफ क्रोमोझोम. ज्यावेळेस हाच लेट प्रोफेजमध्ये जातो त्यावेळेस यांचं परत थिक कंडेन्सेशन होतं. म्हणजे क्रोमोझोम्स असे थिक दिसायला लागतात आणि थिक होऊन ते शॉर्ट होतात आणि त्या क्रोमोझोमला आपण डायाड क्रोमोझोम्स असं म्हणतात. आणि डायाड क्रोमोझोममध्ये सेंटरमध्ये तुम्हाला प्रायमरी कन्स्ट्रिक्शन ज्याला काय म्हणतो आपण? सेंट्रोमियर असे दिसायला लागतात. आणि या क्रोमोझोम्सला 2 क्रोमॅटिड्स म्हणजे हा सिस्टर क्रोमॅटिड, हा सेंट्रोमियर. इथं जर डायग्राम इनलार्ज दाखवला, हा क्रोमोझोम्स आहे,
या क्रोमोझोममध्ये प्रायमरी कन्स्ट्रक्शन ज्याला आपण सेंट्रोमियर म्हटलं, तर या ठिकाणी या दोघांना काय म्हटलं आम्ही, सिस्टर क्रोमॅटिड, आणि हा काय झाला सेंट्रोमियर. आणि हा जो क्रोमोझोम्स आहेत या क्रोमोझोम्सला नाव द्यायचं, दॅट इज कॉल्ड द डायड क्रोमोझोम्स. मोनाड आणि डायड. मोनाडमध्ये कसं असतात, इनिशियली असे थीन असतात, लॉंग असतात, आणि या ठिकाणी मोनाड क्रोमोझोम, त्यानंतर याचं कंडेन्सेशन होतं, थिक होतात, आणि सेंटरला काय येतो, सेंट्रोमियर. त्यावेळेस अशा सिस्टर क्रोमॅटिड दिसतात. हा झाला लेट प्रोफेजमध्ये. म्हणजे जिथं लक्षात ठेवायचं, क्रोमॅटिन मटेरियल इज कन्व्हर्टेड इनटू क्रोमोझोम. म्हणजेच हे क्रोमॅटिन हे कॉइलड जो स्ट्रक्चर आहे याचं कन्व्हर्जन कशात व्हायला लागतं, क्रोमोझोममध्ये. अर्ली प्रोफेजमध्ये क्रोमोझोम्स कसे असतात, मोनाड, थिन आणि लॉंग आणि इलॉंगेटेड असतात. यांच्यानंतर लेट प्रोफेजमध्ये ते काय होतात, डायड क्रोमोझोम होतात, सेंटरमध्ये सेंट्रोमियर येतात, आणि दोन सिस्टर क्रोमॅटिड्स आपल्याला पाहायला भेटतात. असा क्रोमोझोम ज्यावेळेस तयार होतो त्याच वेळेस सायमल्टेनियसली अर्ली प्रोफेजमध्ये जो हा न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे तो न्यूक्लिअर मेम्ब्रेन रिटेन प्रेझेंट असतो. पण लेट प्रोफेज ज्यावेळेस स्टार्ट होतं त्यावेळेस लेट प्रोफेजमध्ये हा न्यूक्लिअर मेम्ब्रेन जो आहे टू स्टार्ट द डिसॅपियर. वाक्य चांगलं लक्षात ठेवा. ज्यावेळेस लेट प्रोफेज स्टार्ट्स होते तर हा न्यूक्लिअर मेम्ब्रेन स्टार्टिंग कशाला होतो, डिसॅपियर व्हायला सुरुवात होते. म्हणजे हा न्यूक्लिअर मेम्ब्रेन ॲट द एंड ऑफ लेट प्रोफेजच्या एंडिंगला हे न्यूक्लिअर मेम्ब्रेन कंप्लीट डिसॅपियर होतं. हा न्यूक्लियोलस कंप्लीट डिसॅपियर होतो. यांच्यामध्ये असणारा एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम किंवा गॉल्गी कॉम्प्लेक्स हे इनकॉन्सिपिक्युअस होतात, दिसत नाही आहेत, शोज होत नाही आहेत. म्हणजे सायटोप्लाझममध्ये कोण आहेत, सेल ऑर्गेनिल आहेत. ज्या सेल ऑर्गेनिलचं नाव लक्षात ठेवा, कोणता सेल ऑर्गेनिल, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आणि दुसरा गॉल्जी कॉम्प्लेक्स. अकॉर्डिंग टू एनसीईआरटी हे दोन सेल ऑर्गेनिल लक्षात ठेवा. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, गॉल्जी कॉम्प्लेक्स, न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियस इज कम्प्लिटली डिसॅपियर. म्हणजे या ठिकाणी स्ट्रक्चर तुम्हाला कसा दिसायला लागेल, जे यांच्यामध्ये दिसायला पार्ट्स आहे ते सर्व तुम्हाला या ठिकाणी दिसायला लागेल. म्हणजे हे काय झाले, क्रोमोझोम्स असतील डिपेंडिंग अपॉन देअर साईज अँड लेंथ. याच्यानुसार शॉर्ट लॉंग क्रोमोझोम्स तुमचे असतील, आणि ऑल क्रोमोझोम्स दे आर प्रेझेंट कुणामध्ये असतील, इन अ सायटोप्लाझम. शब्द लक्षात येईल का, इथं न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे का, नाही आहे. कारण ॲट द लेट प्रोफेज कंप्लीट न्यूक्लिअर मेम्ब्रेन काय झाला, डिसॅपियर. न्यूक्लियस काय झाला, डिसॅपियर. आणि न्यूक्लियस डिसॅपियर झाला तर न्यूक्लिओप्लाझम अँड सायटोप्लाझम हे डिफरन्शिएशन असतील का, नाही आहेत. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी न्यूक्लियसचं स्ट्रक्चर पाहायला भेटणार नाही. आणि यांच्यामध्ये जो या ठिकाणी पार्ट दिसायला लागेल तर याला काय म्हणतो आपण, सेंट्रोमियर. तर शब्द लक्षात ठेवा, सेंट्रोमियर अँड सिस्टर क्रोमॅटिड अँड डायड टाइप्स ऑफ क्रोमोझोम प्रेझेंट इनसाइड द सायटोप्लाझम and surrounding the endoplasmic reticulum, Golgi complex. These are the disappear or inconspicuous. लक्षात घ्या, हा जो न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे यस फेजमध्ये आहे, पण ज्यावेळेस तो यम फेजमध्ये येऊन प्रोफेजमध्ये येतो त्यावेळेस प्रोफेजच्या एंडिंगला हे जे न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे ते न्यूक्लिअर मेम्ब्रेन काय होतं, डिसॅपियर. कॅरेक्टर लक्षात ठेवा. The nuclear membrane is disappear during the late prophase. Nucleus is completely disappear late prophase. Endoplasmic reticulum and Golgi complex are inconspicuous during the prophase and during the S phase. यस फेजमध्ये काय होतं की ज्यावेळेस न्यूक्लियसमध्ये डीएनएचं रिप्लिकेशन स्टार्ट होतं त्याच वेळेस सायटोप्लाझममध्ये सेंट्रिओलचं डुप्लिकेशन होतं. आठवत आहे, सेंट्रिओलचं डुप्लिकेशन कधी होतं, इनसाइड द सायटोप्लाझम ड्युरिंग द यस फेज. तर ॲट द सेम टाइम ज्यावेळेस यस फेजमध्ये सेंट्रिओलचं डुप्लिकेशन होतं त्यावेळेस लेट प्रोफेजमध्ये किंवा प्रोफेजच्या एंडिंगला सेंट्रिओल डिवाइड्स होऊन मूव्स कुठे होतात, अपोजिट पोल्सकडे. तर हा आपण कॅरेक्टर मेटाफेजमध्ये क्लिअर करणार आहात. इन ब्रीफ प्रोफेजमध्ये काय काय लक्षात ठेवायचं. प्रोफेज इज द फर्स्ट फेज ऑफ कॅरिओकायनेसिस. इट इज द लॉंगेस्ट फेज ऑफ मायटॉसिस. मायटॉसिसमध्ये सर्वात लॉंगेस्ट फेज कोणती म्हटलं तर प्रोफेज. प्रोफेज इज द फर्स्ट फेज ऑफ यम फेज और मायटॉसिस और कॅरिओकायनेसिस व्हिअर द व्हेरियस चेंजेस टेक्स प्लेस. प्रोफेजमध्ये फर्स्ट चेंज काय लक्षात ठेवायचं, इनसाइड द क्रोमॅटिन मटेरियल दे आर कंडेन्स्ड थिन लॉंग अँड मोनाड क्रोमोझोम्स आर फॉर्म्ड ड्युरिंग द लेट प्रोफेज टू स्टार्ट द डिसॅपियर्स ऑफ न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड nucleus and endoplasmic reticulum and Golgi complex. Centriole duplication start during the S phase but they are moved toward the opposite pole. opposite pole कडे होतात आणि न्यूक्लिअर मेम्ब्रेन आणि त्या ठिकाणचा
न्यूक्लियोलस हा कम्प्लीट डिसअपियर झाल्यामुळं सायटोप्लाझम अँड न्यूक्लियोप्लाझम मध्ये डिफरन्शिएशन नाहीत. ऑल दीज क्रोमोझोम्स दे आर प्रेझेंट इनसाइड द सायटोप्लाझम. हे सर्व कॅरेक्टर कोणामध्ये येतात? प्रोफेज मध्ये. याच्याशिवाय काही ॲडिशनल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत जो आपण मेटाफेज स्टार्ट करताना घेणार आहात आणि याचे जे काही ॲडिशनल एमसीक्यूज विचारले जातात त्याच्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये चर्चा करणार आहात. तर या ठिकाणी आपण प्रोफेजचे जे जनरल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते कंप्लीट केले आहेत आणि हाच पार्ट जो आपण आता एंटायर डिस्कस केलेला आहे तोच पाहतोय आपण इन ब्रीफ. आता जो आपण पार्ट डिस्कस केला ज्याला काय म्हटलं आपण? टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन, ज्यामधील मेन दोन आपण फेजेस पाहिला. एकाला नाव दिलं इंटरफेज आणि दुसरा एम फेज. त्यापैकी एम फेज मध्ये ऍक्च्युअल सेल डिव्हिजन होतं म्हणून त्याला आपण म्हटलं टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. बेसिकली सेल डिव्हिजन होताना डिपेंडिंग अपॉन द ऑर्गॅनिझम, जर प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम असतील तर त्यांच्यामध्ये 8 टिपिकल टाइप्स ऑफ आपण सेल डिव्हिजन पाहिलं आणि जे कॉमन टाइप आहे युकॅरियोटिक सेल मध्ये त्याला टिपिकल टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन म्हणतो आपण. तर टिपिकली युकॅरियोटिक मध्ये हे जे डिव्हिजन्स होतं ते कोणतं असतं? मायटोसिस. पण ऍक्च्युअल तुम्ही 3 इमेज पाहताय. युकॅरियोटिक सेल डिव्हिजन मे बी फॉलोइंग टाइप्स: एमायटोसिस, मायटोसिस आणि मिओसिस. तर युकॅरियोटिक सेल मध्ये ए टिपिकल टाइप म्हटलं तर एमायटोसिस, इक्वेशनल डिव्हिजन म्हटलं तर मायटोसिस. एक आपण एक्झाम्पल्स पाहतोय. मायटोसिस मिओसिस च्या आधी जो आपण एमायटोसिसची टाइप्स आहे पॅरामेशियम ऑर्गॅनिझम आहे, या ठिकाणी फिटल सेल आहे, किंवा इथं पुढे आपण डिटेलमध्ये पाहणार आहेत की एंजिओस्पर्म मध्ये जो एंडोस्पर्मचा पार्ट्स असतो तो एंडोस्पर्मच्या ज्या सेल्स असतात ह्या इमेज मध्ये पाहतोय आपण. एंडोस्पर्म ऍक्च्युअल हा एंडोस्पर्म प्रेझेंट इनसाइड द एम्ब्रियोसॅक, एम्ब्रियोसॅक प्रेझेंट इनसाइड द ओव्हिल, ओव्हिल प्रेझेंट इनसाइड द कुणामध्ये असतो? ओव्हरी, ओव्हरी is the parts of carpel, carpel is the parts of कुणाचा आहे? गायनोशियम, गायनोशियम पार्ट फ्लावर म्हणजे फ्लावरिंग प्लांट्स मध्ये हे जो एंडोस्पर्म किंवा एंजिओस्पर्म मधलं जे कॅरेक्टर्स आहे एंडोस्पर्म यांच्यातल्या सेल मध्ये सुद्धा एमायटोसिस होतात. ऍक्च्युअल एमायटोसिस मध्ये काय होतं आणि कोणते चेंजेस होतात ते पाहतो आपण. ते एक्झाम्पल लक्षात ठेवा. पॅरामेशियम, फिटल सेल, एंडोस्पर्म सेल किंवा बॅक्टेरियल सेल यांच्यामध्ये एमायटोसिस टाइपचं सेल डिव्हिजन होतं. ज्यापैकी पॅरामेशियम आपण समोर पाहतोय. पॅरामेशियम मध्ये पहा न्यूक्लियस, हा न्यूक्लियसचा हा कोण झाला? न्यूक्लिअर मेम्ब्रेन. न्यूक्लिअर मेम्ब्रेन डू नॉट डिवाइड. पाहिला आपण प्रोफेज मध्ये ऍट द एंड ऑफ मायटोसिस होत असताना ऍट द एंड ऑफ प्रोफेज काय होतं? कंप्लीट न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसअपियर होतं. तर ए मायटोसिस मध्ये हे न्यूक्लिअर मेम्ब्रेन कधीच डिसअपियर होत नाही, म्हणजे रिटेन प्रेझेंट थ्रू आउट द सेल डिव्हिजन. कंप्लीट सेल डिव्हिजन होईपर्यंत न्यूक्लिअर मेम्ब्रेन हा डिसअपियर होत नाही, म्हणजे डायरेक्ट हा जो न्यूक्लियस आहे तो न्यूक्लियस लॉंग होतो, इलॉंगेट होतो आणि मिडल मधून तो कॉन्ट्रॅक्ट होऊन डायरेक्टली डिव्हाइड्स होतात आणि त्याच्यात 2 न्यूक्लिया तयार होतात. न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसअपियर झालं का? नाहीये. डायरेक्ट न्यूक्लियस 2 काय झाले? डिव्हाइड झालं. असं जर डिव्हिजन असेल त्याला म्हणायचं एमायटोसिस किंवा डायरेक्ट टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. सो दीज आर ऑल्सो नोन एज द न्यूक्लिअर डिव्हिजन. याच्यानंतर काय होतं? सायटोप्लाझम डिव्हाइड्स होऊन 2 डॉटर पॅरामेशियम्स तयार होतात. तर या ठिकाणी या सेलला अमायटोसिस टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. याच्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, ऍज ए मायटोसिस डज नॉट डिस्ट्रीब्यूट द क्रोमॅटिन इक्वली. हा जो क्रोमॅटिन मटेरियल याच्यामध्ये क्रोमॅटिन मटेरियल आपण जास्त प्रमाणामध्ये पाहतोय आणि इथं कमी आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ क्रोमॅटिन मटेरियल हे इक्वली आहे का? नाही आहे. म्हणून अनइक्वली डिस्ट्रीब्युशन हे ए मायटोसिसला म्हणतात. अँड इट मे लीड्स टू द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल इरेग्युलॅरिटीज, म्हणजे त्यांच्यात या दोन्ही मधील चेंजेस दिसायला लागतात. तर ही टाइप्स कोणते झाले? एमायटोसिस. आणि जे कॉमन टाइप्स आहे ज्याला काय म्हटलं आपण? मायटोसिस. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ मायटोसिस? Mitosis is the types of cell division in which the chromosomes of parental cells are duplicated and distributed कसे equally to the daughter cell is called as the mitosis. याच्यामध्ये पाहतोय आपण मायटोसिस मध्ये डॉटर काय तयार होतात? सेल्स, आणि त्यांच्यामधील क्रोमोझोम हे कसे असतात? एक्झॅक्टली सिमिलर. These are the types of mitosis. So mitosis is the types of cell division in which cell divide कशा असतात? त्या इक्वली डिस्ट्रीब्युशन्स करतात. म्हणून यांच्यामधील इक्वल डिस्ट्रीब्युशन्स कुणाचं होतं? जेनेटिक मटेरियल डिप्लॉइड असेल तर 2 डिप्लॉइडच्या सेल तयार होतात आणि क्रोमोझोम नंबर जेनेटिकली कसे असतात? इक्वल, ज्याला म्हणतो आपण न्यूक्लिअर डिव्हिजन आणि सायटोप्लाझम डिव्हिजन. या ठिकाणी या प्रोसेसमध्ये न्यूक्लियस आणि सायटोप्लाझमचं डिव्हिजन म्हणून आपण 2 फेज कोणत्या म्हटलं? Karyokinesis and cytokinesis, and this process takes place during the cell division. Actual growth असताना किंवा व्हेरियस सेल्स डेट झाल्यानंतर त्यांना प्रोडक्शन्स करण्यासाठी या टाइपचं सेल डिव्हिजन होतं. दॅट इज कॉल्ड द मल्टिप्लिकेशन. Cell division results in the formation of somatic cell. It is often called as somatic cell division. Somatic types of cell division काय म्हणतो आपण?
कारण ग्रोथ होताना सोमॅटिक सेलमध्ये मायटॉसिस होतं म्हणून त्याला काय म्हटलं मी, सोमॅटिक टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन. इक्वल डिस्ट्रीब्युशन होतं म्हणून काय म्हटलं मी, इक्वेशनल डिव्हिजन. दोन शब्द लक्षात ठेवा. त्यानंतर मायटॉसिस टाइपचं सेल डिव्हिजन हॅप्लॉइड आणि डिप्लॉइड दोन्ही सेलमध्ये होतं. इक्वल डिस्ट्रीब्युशन म्हणून इक्वेशनल, सोमॅटिक सेलमध्ये होतं सोमॅटिक. आणि यांच्यामध्ये जो सेंट्रोसोम्स आहे तो एनिमल्स मध्ये, पुढे आपण हा डिटेलमध्ये पार्ट घेणार आहेत की ऍक्च्युअल स्पिंडल फॉर्मेशन, सेंट्रिओल, मेटाफेजिक मध्ये सर्व कॅरेक्टर तुमचे क्लिअर होऊन जातील. इथं फक्त दोन लक्षात ठेवा, सेंट्रिक असेंट्रिक का म्हणायचं. सेंट्रिओल इन्व्हॉल्व होत असेल तर सेंट्रिक, आणि विदाउट सेंट्रिओल असेल तर असेंट्रिक. सेल मध्ये पाहिलं आपण, सेंट्रिओल हा सेल ऑर्गेनेल कोणामध्ये प्रेझेंट असतो, एनिमल मध्ये. मग सेंट्रिओल एनिमल मध्ये प्रेझेंट असेल तर एनिमल सेल मध्ये कोणत्या टाइपचं डिव्हिजन, सेंट्रिक. प्लांट सेल मध्ये सेंट्रिओल अब्सेंट असतो तर काय म्हणायचं, एसेंट्रिक. ए मीन्स विदाउट, एसेंट्रिक कोणामध्ये, प्लांट. म्हणजे इथं सेंट्रिओलचं इन्व्हॉल्वमेंट नाहीये आणि इथं सेंट्रिओलची इन्व्हॉल्वमेंट आहे. ज्यांच्यात सेंट्रिओल तो सेंट्रिक म्हणजेच ती एनिमल, ज्यांच्यात सेंट्रिओल अब्सेंट तो कोणता झाला, असेंट्रिक. मग प्लांट सेल एसेंट्रिक, एनिमल सेल सेंट्रिक. पुढे आपण फार डिटेल्स मध्ये याच्यामध्ये पाहणार आहेत. याची जर आपण डिस्कवरी पाहिलं तर मायटॉसिस ही जी टर्म्स आहे, मायटॉसिस कॉइन्ड बाय किंवा डिस्कवर्ड, आता ज्यावेळेस म्हटलं तर फ्लेमिंग जर्मन बायोलॉजिस्ट आहे हु फर्स्ट ऑब्झर्व द डिव्हिजन ऑफ सेल. कोणत्या सायंटिस्टनं, फ्लेमिंगनं यांचं काय केलेलं आहे, फर्स्ट टर्म मायटॉसिस सांगितलेली आहे. त्या ठिकाणी द टर्म मायटॉसिस वॉज कॉइन्ड बाय द फ्लेमिंग. वॉल्टर फ्लेमिंग जर्मन बायोलॉजिस्ट होते, त्यांनी ही पहिल्यांदा टर्म सांगितलेली आहे. अँड द सेल डिव्हिजन इन्व्हॉल्व सेव्हरल कंटिन्युअस अँड सायमल्टेनियस इव्हेंट्स टेक्स प्लेस ड्युरिंग द कॅरियोकायनेसिस अँड सायटोकायनेसिस. त्याच्यात इनिशियल फेज कोणते होते, कॅरियोकायनेसिस. नंतर काय होतं, सायटोकायनेसिस. आणि दोन डॉटर सेल सेपरेट होतात. त्यातली फर्स्ट स्टेज कोणती, करेक्ट, कॅरियोकायनेसिस. कुणाचं डिव्हिजन होतं, न्यूक्लियसचं. किती फेज पडतात, 4. पहिली फेज कोणती आहे, प्रोफेज. दुसरी मेटाफेज. तिसरा एनाफेज. आणि चौथा टिलोफेज. त्यावेळेस न्यूक्लियस मध्ये जे व्हेरियस चेंजेस होतात ते न्यूक्लियसचे चेंजेस आपण पाहतोय. एका न्यूक्लियसच्या दोन डॉटर न्यूक्लिया तयार होतात, याला कॅरियोकायनेसिस म्हणतात. मग कॅरियोकायनेसिस मधली फर्स्ट फेज जे आपण आता डिस्कस केले आहे त्यातले चेंजेस आपण पाहिलेले आहेत. तेच आपण डायग्रामॅटिक जर पाहिलं तर न्यूक्लिअर मेम्ब्रेन डिसअपिअर कुणामध्ये होतं, प्रोफेज मध्ये. प्रोफेज मधले चेंजेस इनिशियली काय होतात, ड्युरिंग द अर्ली प्रोफेज द क्रोमॅटिन नेटवर्क. हा सेंट्रिओलचा पार्ट आहे. हे म्हणजे थिन लॉंग इलॉंगेटेड स्ट्रक्चर पाहतो आपण. हे कोण आहे, क्रोमॅटिन. या ठिकाणी न्यूक्लियस, न्यूक्लियोलस आणि हा न्यूक्लिअर मेम्ब्रेन. काय होतं ऍक्च्युअल, ड्युरिंग द अर्ली प्रोफेज द क्रोमॅटिन नेटवर्क कंडेन्सेशन होतात आणि थिक त्यांचे काय होतात, क्रोमोझोम्स तयार होतात. हा जो क्रोमॅटिन मटेरियल होता तो क्रोमॅटिन मटेरियल हा कंडेन्सेशन होऊन काय झाला, क्रोमोझोम. तर एस फेज मध्ये असताना क्रोमॅटिन मटेरियल म्हणतात. आणि ज्यावेळेस तो एम फेज मधल्या प्रोफेज मध्ये येतो त्यावेळेस त्याला काय म्हणतो आम्ही, क्रोमोझोम. तर क्रोमोझोम हे कंडेन्स्ड होतात, डिफायनेट नंबरचे तयार होतात डिपेंडिंग अपॉन द ऑर्गॅनिझम. यांना काय म्हणतो आपण, इनिशियली इच क्रोमोझोम अपिअर अ सिंगल स्ट्रँडेड मोनाड क्रोमोझोम. एक सिंगल थ्रेड असल्यासारखं दिसतात आणि तो थिन आणि लॉंग असतात. पण तेच पुन्हा कंडेन्स्ड होऊन ज्याला डायड म्हणतो आपण, थिन लॉंग एक थ्रेड आहे आणि नंतर याचं कंडेन्सेशन होऊन प्रोग्रेस इच ऑफ देम रिझल्ट आयडेंटिकल क्रोमॅटिड्स. त्यांच्या ह्या आयडेंटिकल क्रोमॅटिड दिसायला लागतात. म्हणजे सेम सेम असणारे कसे असतात, सिमिलर पेअर मध्ये येतात, त्याला आपण क्रोमॅटिड्स म्हणतात. इनिशियली मोनाड, याच्यानंतर त्याला काय म्हटलं आपण, डायड. दे हेल्ड टुगेदर बाय द सेंट्रोमियर. कशाने जॉईंट्स केल्या, सेंट्रोमियर. तर हे क्रोमोझोम झाले डायड. इनिशियली कसे होते, मोनाड, आता कसे आहेत, डायड. थ्रू आउट द प्रोफेज क्रोमोझोम्स अंडरगोज द डिहायड्रेशन अँड स्कॉइलिंग बिकम्स थिक अँड शॉर्ट. कंटिन्युअस प्रोफेज मध्ये हे क्रोमोझोम्स काय व्हायला लागतात, कंडेन्सेशन व्हायला लागतात. याच्यानंतर याच्या सराउंडिंगला जो हा पार्ट आहे, हा पार्ट कोणता, न्यूक्लिअर मेम्ब्रेन. आणि हा कोणता आहे, न्यूक्लियोलस. तर या दोघांचं डिसअपिअर स्टार्ट होतात. म्हणजेच इन द लेट प्रोफेज न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लियोलस इज बिगिन टू डिसअपिअर अँड ऍट द एंड कम्प्लिटली काय होतात, डिसअपिअर. याच्यानंतर सायमल्टेनियसली सायटोप्लाझम मध्ये काय होतात, डॉटर सेंट्रिओल इन एनिमल सेल स्टार्ट मुव्हिंग अवे फ्रॉम इच अदर. म्हणजेच जो सेंट्रिओल आउटसाइडला होता, जिअर द न्यूक्लियस असतो, ज्यावेळेस न्यूक्लिअर मेम्ब्रेन आणि न्यूक्लियोलस डिसअपिअर होतं त्याच वेळेस इथं असणारे जे सेंट्रिओल आहेत त्यांचं डुप्लिकेशन जे एस फेज मध्ये होतं ते मुव्हिंग कुठे होतात, टुवर्ड्स द पोल किंवा ऑकर्स टुवर्ड्स द अपोजिट पोल असे. आणि क्रोमोझोम हे स्कॅटर्ड कुठे असतात, सायटोप्लाझम. तर या फेजला कोणते फेज म्हटलं, प्रोफेज म्हटलं. तर प्रोफेज मध्ये, प्रोफेज इज द लॉंगेस्ट फेज. इन शॉर्ट काय काय लक्षात ठेवायचं, प्रोफेज इज द फर्स्ट फेज ऑफ
कुणाची फर्स्ट फेज आहे कॅरियोकायनेसिस किंवा मायटॉसिस, जी सर्वात कशी असते लॉंगेस्ट फेज आहे, ज्यांना इक्वेशनल डिव्हिजन म्हणतो आपण, ज्याला दुसरं नाव सोमॅटिक टाइप्स ऑफ सेल डिव्हिजन म्हणतात, ज्यांच्यामध्ये हॅप्लॉइड आणि डिप्लॉइड दोन्हीमध्ये हे सेल डिव्हिजन मायटॉसिस होतं आणि दोन्हीमध्ये मायटोसिस ते जेनेटिकली आयडेंटिकल होतात. पण प्रोफेजचं कॅरेक्टर, प्रोफेज मधील अर्लियर प्रोफेज मध्ये ऍक्च्युअल कशा असतात, क्रोमॅटिनचं कन्व्हर्जन क्रोमोझोम मध्ये होतात, मोनाड नंतर होतात, डायड त्यानंतर त्या ठिकाणी शॉर्ट आणि कंटिन्युअस थिक होतात, अँड ऍट द लेट प्रोफेज क्रोमोझोम्स अपियर डबल स्टँडर्ड डायड क्रोमोझोम, पण यांच्यामध्ये सेंटरमध्ये कोण असतो सेंट्रोमियर, आणि लास्ट जो आउटसाइडर जो क्रोमॅटिड सॉरी आउटसाइड द न्यूक्लिअर मेम्ब्रेन जो सेंट्रिओल आहे एनिमल सेल मध्ये, ते मूव्हिंग कुठे होतात टुवर्ड द अपोजिट पोल. मग ऍट द एंड ऑफ prophase complete nuclear membrane is disappear, nucleus disappear, chromosome present inside the cytoplasm and centriole moving toward the opposite pole. तर या ठिकाणी आपला फर्स्ट फेज प्रोफेज कंप्लीट झालेला आहे. ऍक्च्युअली याच्यानंतर मेटाफेज मध्ये, एनाफेज मध्ये आणि टेलोफेज मध्ये कोणते चेंजेस होत आहेत ते आपण स्टार्ट करतोय इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. ओके, थँक्यू.